फिरान फिरान सवय नाही पहिल्यांदा चिलो ह्याच्यासाठी येतो तू फिराक होय तुका असं उचलून घेऊ चला टाटा मिनटा टाटा टाटा तुमका माहितीच असतले कोवले इसको लगा डाला तो लाईव्ह जिंकायला आला घरात गेल्यावर खाऊ देणार तुका चल मग अशी उतरताना काय वाटला ना हो सह्याद्रीचे डोंगर चढतं ते का वाटला काय घरात जाऊचा म्हणून तो येत नव्हतो चल पुढे चल सायल्याच्या अंगात इलो क्रिश तर तो क्रिश सारखे मासे पकडूचा प्रयत्न करता आणि आपण इलो व्हाळावर तर ह्यो असा आमचो नवगिरो तर चला आज रिकामी वेळ होतो साईटवर काही काम नव्हता म्हटला जरा फिरान येऊया जुन्या घराकडे आणि आमच्या बागेमध्ये तर इकडे आमचे कलमाचे आणि काजीचे बागे असत तर माझ्यासोबत असत साहिल पवन अमोल आणि कुमार आणि सोबत मिंटो पण असा भरपूर मजा येते या असे भरपूर दिवसांनी फिराक बाहेर पडलो तर ह्यो पूर्ण सडो असा आमचो आणि आम्ही आता गाडीवर पार्क करून इकडे गेलो तर इकडे हे बघा समोर हे आंजणीचा झाड असा आणि खूप सुंदर अशी मस्त अशी फुलं इली आहेत तर इकडून आपण या वाटेने आता खाली जातलो साड्यावरनं इलो चालत तर म्हटला व्हिडिओ बनवूया वा तर ही वाट थोडीशी आम्ही क्लीन केली आहे जरा नाहीतर अगोदर पूर्ण अशी सगळी शिरडा इलेली इकडे बाकीचे गेलेत पुढे मी रवलाय पाठीमागे ह्यो आमचं जातानाचं वाट्यावरचं छोटीशी व्हाळी असा तर इकडे फक्त आपल्याला मस्त थंडगार वाटतं चल मिंटो चल या चल मिंटो पण असा आमच्यासोबत त्याका पण घेऊन येलो जरा जंगल फिरूक घराकडे रवान नुसतो कंटाळता आपली एक एक मंडळी चालली पुढे हे ते दोघे जण काय गेले चलतातच पुढे सगळं पत्तेरो पूर्ण साठलेलं कारण इकडे जास्त आमची फेरी होत नाही फक्त महिन्यातून 2-3 वेळा येतो नंतर काजी आम्ही झाले काय मग डेली फेरी असतं आमच्याकडे पण आम्ही त्या वेगळ्या मार्गाने जातो जुन्या घराकडे येलो आम्ही तर ही आमची जुनी घरं होती इकडे तर आता पूर्ण पडली आता ही सर काय नाही फक्त एक काकांचं घर इकडे अजून बाकी असं बाकी इकडे आमची घरं तर सगळी पूर्ण जमीनदोस्तच झाली मातीचीच होती पण आम्ही जवळपास 40-45 वर्ष झाली आजोबा वगैरे तिकडे रवा गेले त्याच्यानंतर इकडे कोण नाही त्यामुळे सगळा सामसूम तर इकडून आता आपण जातलो आपल्या बागेत तर पहिल्यांदा तिकडे लक्ष टाकणार आणि मग तिकडून नवगिरो म्हणून असा व्हाळ तर त्या व्हाळाच्या बाजून जाऊन दुसऱ्या बागेत जाणार मिंटो तर आपल्या इंग्लिश कुत्र्यापेक्षा आपले गावठी कुत्रे एकदम भारी मिंट्या चल पुढे चल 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 एका पूर्ण आम्ही असं सोडलेलोच असतो तो पूर्ण फिरत असता मजा करता बाकी घराकडे कधीतरी त्याका बांधतो रात्रीचं फक्त कारण रात्रीचे आमच्याकडे प्राणी वगैरे येतात म्हणजे कुत्रे वाघूट वगैरे त्यामुळे त्याका घरात आम्ही बांधून ठेवतो आमचे अजून 2 ते 3 कुत्रे तसे घेऊन गेलेत संध्याकाळचे ह्याच्यावर असा ना हो हे बघा हे तरी आमची कलमं असतात यंदा काय फुटली नाहीत पूर्ण क्लीनच असतं तशी कारण मागच्या वर्षी जरा इलेली ह्या वर्षी काय नाही आपल्याकडची जी कलमं असतात ती 1 वर्ष धरून आड करून येतात तरी आपण पूर्ण अशी क्लीन करून घेतली आहे चांगली नाही तर याच्यात चलासाठी पण जागा नव्हती इकडे ह्या बाजून खालच्या कलमावर एका मोहर दिसता वाईच आता मोहर तर तरी आताशी अरे आता फुटान येतली कधी याचा आंबो जूनमध्ये होतो वाटतं चला ह्या कलमावर तर काय नाही म्हणजे आधीपासून पण फेरी मारलेलं तर आता फक्त फुटली आहेत खूप लेट फुटली आहेत ही वाट अमोलाने सगळ्यांनी क्लीन केलं नाही कारण इकडे भरपूर सगळा गचकाट होता तर आमका सर फवारणी वगैरे करून भेटायची नाही पहिल्या फवारणीच्या वेळी इकडे संपूर्ण क्लीन केलेलं सगळं बघा हे औषधं असतात हे ऐसर कोणी या डुक्कर काय रे हो ह्या साळींदार ऐसर अशा खणल्याने आहेत डबरे साळींदार डुक्कर त्याच्यानंतर रान कोंबडी कोल्हे आणि खायचे गावतात ससे पण गावतात असतात ना रे ऐसर ससे पण असतात या जंगलात पूर्ण खया ह्या पण साळींदारानच अरे पण ह्या खणून खाता काय ह्या शपथ हे बघा हे जे कंदमुळं असतात ना
तर ती खातं ती साळींदरा पूर्ण सगळीकडे खणलेला. ही साळींदराच ना. ह्या बघा इकडे पण आहे सर खोदलेला हा. इकडे ही बारीक बारीक अशी ती कंदमुळा खातात. आई शपथ भारीच. हा म्हणजे आमका एवढा काय वाटत नाही कारण आमच्यासाठी हा रेग्युलर आहे. पण जे नवीन फिरणारे असतात ना त्यांना काहीतरी वेगळा वाटतं की हैसर खायचे माणसं खड्डे खोदूक येतात. जिकडे चालन पण पूर्ण दमक होता. काय रे अकडनं वाटेन गेली असते. आमल्या खालच्या वाटेन चाललो का आपण. नवगिऱ्यावर जाऊया चला. ऐसा 2 फाटी आहेत. एक फाटो गेलो तो वरच्या कालमात गेलो. दुसरा फाटो गेलो तो खाली व्हाळावर गेलो. तर आम्ही जरा व्हाळावर जातलो ज्या ठिकाणी आपण आंघोळीक गेलेलो मुंबईवाल्यांका घेऊन. तर तकडे जातलो पण आमच्या मिनटाक पण तहान लागली. आम्ही इकडे पाणी वगैरे सगळं घेऊन इलो कारण जंगलात फिरताना पाणी वगैरे तर कंपल्सरी हवाच. असली खतरनाक वाट साफ केली नाही आमल्यांनी. तुफानी हैसरच लागलेलो तो. तर हे जे काटे असतात ना हे खूप बेकार असतात. जंगलातले काटे ॲक्च्युली. ते लागले तर बोट वगैरे पूर्ण इन्फेक्टेड होता. तर आमल्याच्या बोटाक लागलेलो काटो तर 2 महिने त्याचा बोट पूर्ण सुजलेला होता. तर इंजेक्शन घेऊन डॉक्टरकडे ट्रीटमेंट करून मग तो बरा झाला. चला आपण इलो आता व्हाळावर. आहे ना परत आपल्याकडे डोंगर चढान वर जायचं असं मजा येतं पण फिराक बघा. पण जाताना आता ह्या रस्त्याने जातलो. आता इलो आपण इकडून. वाव. आणि आपण इलो व्हाळावर. तर ह्यो असं आमचं नवगिरो. तुम्ही बघितला असतालाच व्हिडिओमध्ये आम्ही मासे पकडू गेलेलो होते. हैसरच इलेलो. तर अकडे आपण ह्या कोंडीत मासे पकडलेले आणि पावसात आपण इकडे आंघोळ करत होतो. तर आता पाणी भरपूर कमी झाला पण इकडे बारमाही पाणी असतं. हे व्हाळ आमचं कधीच आटत नाही. वा हे या कोंडीत मासे आहेत काय रे. माशी असतले तर ती आम्ही कोण साफ केलेली ही कोण साफ केलेली दिसत नाहीत रे एवढे. मागच्या वर्षी होते ना तेवढे नाही आहेत काय. जरा फ्रेशअप होतं. दमाक झाला पूर्ण. हे मिनटो काय आमल्या सायला त्या का घेऊन ये मिनटाक का. त्याला पाणी पिऊक देते का तो घाबरता. तो पाण्याक लय घाबरता पाण्याक भितरू. व्हाळा बिळाने जाणार नाही तर त्याचं जरा डेअरिंग वाढवण्यासाठी आम्ही त्याला घेऊन इलो वकडे. फिरणार नाही तो. त्याला बाहेर फिरायची सवय नाही. नुसता घर आणि तो घर त्या काय त्याका सुटणार नाही म्हणून खास त्याका फिराक घेऊन इलो. आता जरा जंगलात फिरायची जरा सवय होती. हे आंघोळ नको त्याका. हे ताप इल्लो त्याका. आंघोळ नको घालू आमल्या त्याका. हे नको अमोल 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 नको रे नको. अमोल त्याका फक्त पाणी पिऊन दे. हा तो घाबरतलो तो. त्याका फक्त पाणी पिऊन देत. पाणी पी मिनट्या. त्याचा आणि पाण्याचा वाकडा भेंडी. मिनट्याक पाण्याची लय भीती वाटत. हे थांब तो काहीतरी जायत पळत येतो तो थांब. सायल्याच्या अंगात इलो क्रिश. तर तो क्रिश सारखे मासे पकडूचा प्रयत्न करता. हा गावलो. हा पळत म्हणजे ते थांबतले ये आणि माका पकड म्हणून. अरे आदलो असतो तेवढ्याच भेंडी मासो कसलो पकडल्या नसतो. अमारे पकडल्या मरे यांना. हो बघ आईला क्रिस सारखं पकडल्या ना भेंडी मासो भारी. चला आता याचा काय करतो फ्राय करूया की सार करूया याचा. मीठ मसाला आणलेलो गेलो. चल मोठो पकड. मोठो असो जवळपास ना 1.5-2 फुटाचं पकड. गावलो.
बेडूक तो रांडे बेडूक धरलं इडीत लागता हे तो काय गेलो तकडे. तर आमचं एक आदलो पंटर नाही हा, पण हे दोघे जण आणि ह्यो एक असा घोरपी कुमरो, हे तिघे जण घोरपी असतात. त्यांका कुर्ले मासे पकडूचो लय ना आता. किती पकडलं ते का बारक्या कुर्ले उगाच. आताशे कुर्ले बघा, आताशे कुर्ले बारके असतात, म्हणजे सकाळचे बारके कुर्ले येतात बाहेर, संध्याकाळचे मोठे काळी कुर्ले गावठी कुर्ली. थोडी आपण पाण्यात सोड त्या काकडे सोड, पाण्यातच सोड. ते तकडे खाली गेलेत, खाली पण एक दोन कोंड असा. आम्ही इकडे फिरतो. तर पावसात मस्त आम्ही इकडे आंघोळ करतो. दोन्ही ठिकाणाहून पाणी येतं, इकडे पण येतं इकडून पण. इकडनं मोठी झोत असता, तर आम्ही इकडेच आंघोळ करत असतो. आता जरा अजून नवगिऱ्याच्या खालच्या कोंडीवर जातो, इकडे बघूया काय मासे विषय असतात. की आम्ही आता कलंबा मासे काजी यांचं सगळ्याचं सर्वे करतो. म्हणजे तसा प्लॅनिंग करू घेत की कधी मासे पकडूचे असतात, कधी काजी काढूचे असतात. अरे ह्या पण कोंडीनी काय नाही, ह्या सगळ्या पावसात ना पाहुण्या भरलेला असता. हकडनं साईडनं आमका ना कंबरभर पाण्यात नाही ना जावचा लागता. तुफानी मजा येतं. पण यंदा इलेलो, पण यंदा कसा पाऊस पडलो आणि नंतर अचानक परत पाणी वाढला ना, त्याच्यामुळे होय मासे नाही गावले. ही जागा असा, तर इकडे आम्ही ढोम्या लावतो. म्हणजे आमच्या आजोबा वगैरे लावायचे, आम्ही मागच्या वर्षीच लावलेला, पण आमचा आता सक्सेस झाला नाही. तर हे बघा, हे कातळामध्ये असं असे ना होल केलेले असतात, त्याच्यामध्ये ठोंबे वाशे वगैरे लावतात. इकडे पण ठोंब्याने लावतात. हे बघा, हे असे होल केलेले आहेत आणि हायना पूर्ण पाणी बंद करतात. त्याच्यानंतर इकडनं पाणी बंद केल्यावर ह्या इथून पाणी पूर्ण सगळ्या जातं आणि इकडून पाणी जाऊन ह्या बारक्या कोंडीतून पाणी जाऊन तिकडून जातं पाणी खाली. मग नंतर जो मासो असता चढणीच होतो पूर्ण इकडून येता आणि ह्या कोंडीतून वरना व्हाळान वर नवगिऱ्याकडे जाता वरच्या साईडला. ज्यावेळी आपल्या समजता की जास्त मासो वगैरे इकडे इलो चढता, मग त्यावेळी इकडचं पाणी सोडतं. म्हणजे ऐसा जो बांध घातलेला असता कवळाचं आणि तो सोडतो की ता सोडल्यानंतर ह्या सगळा पाणी इकडून जातं आणि ह्या पाणी पूर्ण सुकता. आणि ह्या पाणी सुकल्यावर इकडे ह्या कोंडीत सगळे मासे अडकान राहतात. कारण ह्यांका तकडे जाऊकच काही चान्स नाही. अकडनं पूर्ण दगडच असा आणि तकडनं धोंडे लावून पॅक केलेला असा, त्याच्यामुळे माशांका खंय जाऊ गावना आणि ह्या ऐसर कोंडीत मासे मिळतात. तर असा ज्यावेळी आपण 3-4 वेळा करतो तेव्हा आपल्याला एक साधारण बाटलीभर किंवा टोपलीभर मासे मिळतात. जसं मासो चढणीचो फ्लो असतात त्याच्यावर डिपेंड आहे की किती मासे गावतले. जास्त करून आपल्या कसं मळीये गावतात, खवळे गावतात, शेंगटे आणि क्वचित असतात ना रे, शेंगटे क्वचित असतात. आता कोंडीत काय आता सध्या दिसणं तर काय, मळी असतात ते पूर्ण दगडात चिकटान असतात, त्याच्यामुळे ते एवढं आपल्याला कळत नाही. पण आता खवळे वगैरे असतात आणि दांडकी तर त्याचे पिल्ला असतात बारकी. तर आता पाणी सगळं आता सुकत चाललं, पण इकडे आमच्याकडे सुकत नाही म्हणा, पाणी 12 महिने चालू असतात. हे सर व्हाळात दगड बघा कसले हद ते पूर्ण मोठे मोठे. ह्यो तर दगड आता जवळपास माझ्या मते एक 15 ते 20 फुटाचा असा दगड मोठो आणि त्याच्यावर या पूर्ण असा झाळी इलेली असा. ह्या सगळा पाणी असता ह्या त्या लेवलला, म्हणजे जो वरचं दगड आहे त्या लेवलवरून सगळा वाहत असता. तर ज्यावेळी पहिलाच पाणी येतं तर त्यावेळी फक्त इकडे मासे पकडूक चान्स, नंतर काय आपल्या इकडे चान्स नाही मासे पकडूक. तर नवगिरावर इलेलो, जरा थोडीशी आता विश्रांती घेतलो. इकडून आता पुढे जातो पातळीवरच्या कलंबावर. मिंटो असा तिकडे तो थांबलो, तो पाण्यात येणार नाही. दमले पोरगे होय ना रे. चला नवगिऱ्याची आमची ट्रिप संपली, आता चाललो पातळीवर. चला हे चल मिंटू चल. अकडे गेलो काय सांग, इकडून यायचं नाही तर आपण येताना ह्या वाटेने निघलेलो, आता जाताना ह्या वाटेने चाललो. चल मिंटो
ए मिंट्या येतो लो होय चल. कोण काय रे हे हे साळींदराने पूर्ण सगळा खदल्याने आहे सर. काय आला काय मग अशी उतरताना काय वाटला ना. हो सह्याद्रीचे डोंगर चढतं. तर पावसात येताना आम्ही सर लई ठिकाणी पडलो कारण या गावात होता. मी स्वतः 4 वेळा पडले. काय रे मिंटो ए मिंटो होय रे होय बघ अकडे आंबे धरतच छोटे झाले आहेत जवळपास अर्ध्या इंचाचे. येता येता खुळखुळ आवाज येता. कुळकुळ कुळकुळ आवाज येतो. त्याच्या गळ्यात घंटी बांधलेली आहे. मिंटो काय चल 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 ये ये चल ये. त्याका वाटला काय घरात जाऊचा म्हणून तो येत नव्हतो. चल पुढे चल. हा मिनटाक वाटला घरात जाऊचा म्हणून तो तकडच्या रस्त्याने गेलो. एवढी घाटी चढान दम लागलो आमका पण काय नाही सवय आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ट्रेकिंग वगैरे असताना गड किल्ल्यावरचा तर आम्ही एकदम इझी करतो. एवढा काय वाटणार नाही आमका. हे अशी फिरायची सवय असतात जंगलात ना. ही वाट बेनल्याने नाही वाटतं रे. ही एक वाट बेन दिली नाही. चल मिंटू पुढे चल चल पुढे चल. ए मिंटू चल. मिंटू पुढे जाणत नाही ऍक्च्युली. मिंटू पुढे चलाकोय आणि आम्ही त्याच्या मागणं चलाकोय. पण तो आमच्या मागणं येता घाबरता तो. ग इकडची भाग मकाटा क्लीन केलेली नाही त्याच्यामुळे हे वाटे अगोदर पूर्ण सगळे क्लीन असायचे. जंगलात फिरताना यांच्यापासून सांभाळून. हे बघा तुमका माहितीच असतले कोवले इसको लगा डाला तो लाईफ जिंगाला आला. अकडे सगळेच असत. हे बघा ह्या पण फांदिक असत. बेकार बेकार अवस्था बेकार. एकदा लागले तर पूर्ण अंगाची आग होता. त्याच्यामुळे खूप सांभाळून चालायचं लागतं जंगलात फिरताना. हे आता वाटे क्लीन नाहीत म्हणून कारण इकडे यांना होत नाही जास्त. काय अरे हे बघ काय खाल्ले. हे डुक्कर की साळींदरा रे काय ह्या डुकरांनी आई शपथ कसला खाल्ल्याने येतं बघा डुकरांनी. पण होय काय खालतं ते मुळाच. आता त्यांना काय खाऊ गावणं नाही त्याच्यामुळे ते खणून मुळा खातात. मिनट्या बघ त्याच्यावर वास घे आणि सांग खायच्या बाजूक डुक्कर गेले आहेत ते. हा चुरून रानातलं रानातलं सुरू हो एका खात असत तर हे खातात ते. खात येतील. हे बघा हे खातात ते चुरून. असे पूर्ण याच्यातनं खड्डे खणून त्यांना काढून खातात ते. हे मिनटो दमलो काय रे. उगाच आमच्या बरोबर वडी काढू गेलेलो आयो. दमलं मिनट्या दमलं. ए मिनट्या मिनट्या दमलं दमलं विचार दमलो. चल तुका खाऊ देणारच खाऊ देणार खाऊ. चला चला हां खाऊ नंतर आता नाही खाऊ नंतर नंतर घरात गेल्यावर खाऊ देणार तुका. चल हां अरे भेंडी घसराक होता आहे ना. आई ग हळू. चला आता आम्ही इलो आमच्या बागेत. कुकर गेला कुकर. चला इकडून जाऊया
अरे आहे ना गावचा बुतर. कशी ना कुत्री वगैरे नाही लागतात लय पायापासून अंगापासून सगळीकडे. अगदी शर्टाक वगैरे बघा टी शर्टापासून सगळीकडे. त्याच्यात नंतर ते कुवले आणि काय ती खादीची झाडं असतील ती वेगळी आहे ना. गेल्यावर पूर्ण आंघोळ करू कच हवी. नाही फुटली आहेत मध्ये फुटली सगळे. तर ही असं आमची बाग. फक्त आम्ही ह्यो पोर्शन फक्त असं मधलं मधलं साफ करतो ठेवला. बाकी कलमांच्या भोवतालीचा पूर्ण साफ केला. हे दमलं काय पोरगो. आमचं पोरगो दमलो. पिरान सवय नाही पहिल्यांदा चिलो हा. चला मिंट्या चल. ह्याच्यासाठी येतो तू फिराग होय. तुका असं उचलून घेऊ. काजी पण मोहारल्यात पण अजून पका पडली नाही. त्याच्यामुळे माका ही मार्च मध्ये जातली. आता सध्या चालू आहे जानेवारी एंड. ह्या काय लांब मोहारला होय. हा पण पाण्याची बॉटल आहे ठेवली आहे मध्ये. हे आम्ही पूर्ण बाग बेनलेली होती. फक्त जे कलमांच्या जास्त अंतर आता फक्त बेनूचा जरा राहुलेला. चल आता चल. परत नाही उचलून घेणार तो. सवय हो कवी या. नुसतं घरात नाही घरात असता नुसतं होय मिनट्या. नुसता घर सांभाळता नाही जंगलात पण फिरायची सवय करू कवी या. मग आंबे काढू घेऊचा अकडे या. कलमा फिराण आता चाललो दुसऱ्या वाटेल. पूर्ण एक आमचा राऊंड होता मस्तपैकी. नाही म्हटलं तरी टोटल 2 तास लागतात फिराक सगळा. जुना घर साड्यावरची कलमा, जुना घर, नवगिरो. हा हे पण आपला नाही मुळातला कलम कोणचा काय माहिती नाही. तर ह्या वाटेनं पण परत आपण गाडी पार्क केलं तिकडे जातलो. पूर्ण जंगल फिरून दोन्ही बाग फिरून परत येलो आपण वरच्या सड्याक. गाडी काढायचं आणि घरात जायचं. आजचं दौरं समाप्त. बघा ह्या एक आपल्या कातळाचं वैशिष्ट्य. किती खोला रे. नाही म्हणत ते 2 फूट ना होय रे होय. ह्या ना ह्याच्या डबक्यात पाणी वर्षाचे 12 महिने असतात. कधी पण तुम्ही यावा. कातळ वगैरे किती ऊन पडला तरी पण पाणी आटणार नाही. पहिला मिनटं हे मिनटोने याचे पाणी पितात. करंदा अजून दराक सुरुवात नाही झाली आहेत. हसोळी पण फुलतातच. हे बघा करंदाची फुला. तर मस्तपैकी ही करवंदा तयार होतीत साधारण मार्चपर्यंत. काजी वगैरे काढूक येतो ना. काजी वगैरे काढूक येतो तेव्हा आमका चारा बरा गावतात. ए राजा चल बसायचं नाही आई सर. मिंटू चल बसायचं नाही. चल घरात जाऊ झाला चल. अरे हे बघ इकडे करवंदा झाली पण बारकी बारकी. खावी आता. याची चटणी तुफानी होतं एकदम. आंबाटा जरा करवंदा पण मस्त खाऊक मजा येता. तर इलो आम्ही आता वरच्या सड्यावर. इकडे आता आमची गाडी लावलेली आहे 2 व्हीलर. इकडनं जाणार घरात. जवळपास 10:30 वाजता बाहेर पडलेलं. आता झाले 12:30. 2 तास लागतात बरोबर आमका फिराक इकडनं. तर तुम्ही पण असे सड्यावर फिरतच असताल. असं तुमचा अनुभव कसं असा. तुमच्याकडे खयची झाडं असतात आमका कमेंट करून नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा. तर ह्या वडाच्या झाडाकडे आम्ही असं गाडी लावतो अख्ख्या सड्यावर. आमच्या ह्याचे काय सर एवढा असं मोठा झाड असा वडाचा. हा दमलो पोरगो दमलो. पोरगो दमलो आमचं. चला आमची ट्रिप संपलेली असा. सगळेजण दमले आहेत ते बसले आहेत. पाणी पण आमचा संपला. चला आता घरात जाऊया ना रे. चला बॅक टू होम. चला मिनटाक पकडा. आय शपथ मिंटू शेट एकदम घराकडे.
आता डायरेक्ट जाऊन ताणून देणार ते. चला हा गाडीवर बसा चला. आई शपथ काय साहेबांचे लाड असत. गाडीवर बसान जा त्यांना नेवचा लागतात. हा भारी. चला टाटा मिनटा टाटा.